उलेता पण झालं कसं आपण अकबर म्हणून विरोध कसं मका फटलले ऐका कसं झाली मका सांगोय ना त्याच्या जवळ आमच्या सापडायलो माझा ओशे गडत तुझी गुन्हा माझ्या गोंड्यातून गुंडायलो मग आवाज गे बोलिलो मका बोललो आवाज गे माझा सालायलो तुका आता मोजाली शेकायलो मका बोललो आवाज गे माझा सालायलो तुका आता मोजाली शेकायलो आपल्या दिसाने मोज तो टळदळ त्याच्या सालीची सुरवा कोण आहे मातीची तुळे कोण पटल मुझी हाडा मोडली पण तुमची मोड लाज जायला मका बोलो आवेंगे माझा साडा इल्ला तुकाता वाचाली शेत कायला मका बोलो आवेंगे माझा साडा तुकाता वाचाली शेत कायला तुकाता मोर को video